महाराष्ट्राचा प्रत्येक चिऱ्या वीरांची समाधी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही। इथल्या कष्टकऱ्यांच्या आणि मर्द मावळ्यांच्या रक्ताघामावर उभं राहिलेलं हे स्वराज्य गनिमांना तलवारीच्या टोकावर नाचवणारे स्वराज्य आहे। जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे मित्रांनो, मी मृणाल मयूर मसूरकर आणि आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे। स्वराज्याचे स्वप्न साकार करणाऱ्या स्वाभिमानी जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून वव्या मुलखाची जननी अशा राजमाता जिजाऊ माँसाहेबांना माझ्याकडनं मानजत्रीवार मुजरा। स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे भोसले या दोन छत्रपतींना घडविणाऱ्या मातेचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे लखोजी जाधव यांच्या पत्नी म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला। बालपणापासूनच दानपट्टा चालविणे, घोडसवारी इत्यादी तसेच युद्धकलेचे व राजकारणाचे प्रशिक्षण मिळाले होते। मित्रांनो, जिजाऊ या काही साधारण स्त्री नव्हत्या। त्यांनी प्रत्येक मावळ्यांच्या रक्तात स्वाभिमान भिनवला, ज्यांनी प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला, ज्यांनी वेळोवेळी पत्नी म्हणून शहाजी राजांना धीर दिला, ज्यांनी शिवबांच्या मातृत्वाबरोबरच गुरुत्वही स्वीकारले। माता ही खरे गुरुच असते। तिने दिलेले ज्ञान एखाद्या ग्रंथापेक्षाही पवित्र आणि प्रभावशाली असते। ती आपल्या मुलाला घडविण्याची कामगिरी करत असते आणि अशीच कामगिरी या मातेने केली। तिने आपल्या ज्ञानातून बाळ शिवबांना रामकृष्ण, रामायण, महाभारतातील अशा कितीतरी गोष्टी सांगून इतके प्रभावशाली बनवले की त्यांनी स्वराज्य स्थापन केले। पण आजच्या भूतिकाळीला इतकाही वेळ नसतो की ती आपल्या मुलाला महापुरुषांच्या गोष्टी सांगू शकेल। आपला मुलगा सतत टीव्ही समोर बसलेला असतो याचेही तिला भान नसते। जिजाऊ शिवबांना कायम सांगत, रयतेसाठी लढा द्या, माडाचे राज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा। पण आजची आई सांगते, मुला तू कुणाच्याही भांडणात पडू नकोस, आपल्याला काय करायचे आहे। म्हणूनच आजची पिढी आत्मकेंद्रित बनत चालली आहे। जिजाऊंनी जर असा विचार केला असता तर आपण या गुलामगिरीतून सुटलो असतो का? खरंच हा विचार आपल्याला स्वराज्य मिळवून देणारा आहे का? राजे पुन्हा जन्माला या, राजे पुन्हा जन्माला या असे कितीतरी लोक म्हणतात। अहो, पण राजे कसे जन्माला येतील? आधी जिजाऊ तर जन्माला आल्या पाहिजेत। जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले विजयाचे सोहळे, जिजाऊ तुम्ही नसत्या तर नसते दिसले विजयाचे सोहळे। राजमाता जिजाऊ माँसाहेबांना व अज्ञात आणि अज्ञात मावळ्यांना या जिजाऊंच्या लेखीचा मानाचा त्रिवार मुजरा। धन्यवाद।